राम शेतकरी मित्रांनो, सदन शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज 26 फेब्रुवारी 2022 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कापूस बाजारभाव आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम बाजार समिती आहे मित्रांनो, हिंगणघाट येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 10,200 रुपये. कमीत कमी दर होता 7,000 रुपयापर्यंत व सर्वसाधारण दर होता 8,250 रुपये. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो, परभणी. जास्तीत जास्त दर होता 10,210 रुपये. कमीत कमी दर होता 8,600 रुपये व सर्वसाधारण दर होता 10,000 रुपये. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो, सिंधी सेलू. इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 10,305 रुपये. कमीत कमी दर होता 7,800 रुपये व सर्वसाधारण दर होता 10,070 रुपये. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो, मंगरुळपीर जिल्हा वाशिम. जास्तीत जास्त दर होता 9,800 रुपये. कमीत कमी दर होता 7,490 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 9,600 रुपये. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो, काटोल. इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 9,800 रुपये. कमीत कमी दर होता 8,000 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 8,585 रुपये. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे मित्रांनो, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 10,180 रुपये. कमीत कमी दर होता 9,500 रुपये व सर्वसाधारण दर होता 9,800 रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले ताजे कापूस बाजारभाव. असेच शेतमालाचे भाव जाणण्यासाठी व शासकीय योजनांसाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन अवश्य दाबा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम शेतकरी मित्रांनो.